मित्रांनो, तुम्ही खूप मेहनत करता, दर महिन्याला चांगला पगार घेता, पण शेवटच्या तारखेपर्यंत अकाउंट बॅलन्स झिरो होतो. कितीही प्रयत्न केला तरीही हातात पैसा टिकत नाही. तुमच्या याच समस्यांचं समाधान करणारा हा व्हिडिओ. महिन्याच्या सुरुवातीला अकाउंट भरलेलं दिसतं, पण महिन्याच्या शेवटी बॅलन्स पाहिल्यावर स्वतःलाच प्रश्न पडतो, इतके पैसे गेले कुठे? हे फक्त तुमच्यासोबत घडतं असं नाही, हे हजारो लोकांचं कडवट सत्य आहे. आणि खरी भीती इथेच आहे. कमाई वाढत असूनही जर पैसा हातात टिकत नसेल, तर भविष्यात संकट आलं तर तुम्ही टिकणार कसे? एक छोटा प्रसंग सांगतो. एका सामान्य माणसाची गोष्ट आहे. चांगली नोकरी, इन्कम डिसेंट, सोसायटीमध्ये रिस्पेक्टसुद्धा, पण दर महिन्याला सेम स्टोरी. EMI, बिल्स, शॉपिंग, रॅन्डम खर्च आणि शेवटी झिरो. एक दिवस त्याच्या मनात प्रश्न आला, माझ्यापेक्षा कमी कमवणारे लोक सेव्हिंग करतात आणि मी का करू शकत नाही? इथेच खरी जाणीव सुरू होते. कारण प्रॉब्लेम इन्कममध्ये नसतो, प्रॉब्लेम असतो थिंकिंग आणि हॅबिट्समध्ये. हे लक्षात ठेवा, पैसा हा इमोशन ऐकत नाही, तो सिस्टम ऐकतो. बहुतेक लोक पैसे कमवायला शिकतात, पण पैसे सांभाळायला कधीच शिकत नाही. तुम्ही किती कमावता यापेक्षा तुम्ही पैसे कसे वापरता यावर तुमचं फ्युचर ठरतं. इथेच लोक चुकतात. जेवढे पैसे येतात तेवढेच लाईफस्टाईल वाढतात. नवीन फोन, ब्रँडेड प्रोडक्ट्स, स्टेटस आणि मनाला वाटतं मी डिझर्व करतो. पण कोणीही स्वतःला विचारत नाही, माझं फ्युचर काय डिझर्व करतं? आता खरा मुद्दा येतो, पैसा हातात टिकत नाही कारण बहुतेक खर्च हे कॉन्शियस नसतात, ते इमोशनल असतात. स्ट्रेस आला, शॉपिंग. एकटेपणा वाटला, ऑनलाईन ऑर्डर. कंपॅरिझन सुरू झालं की लक्झरी खर्च. हे सगळं इन्स्टंट रिलीफ देतं, पण लाँग टर्म पेन तयार करतं. इथे फिअर आहे, जर उद्या इन्कम थांबली तर तुमच्याकडे किती दिवसांचा बॅकअप आहे? 30 दिवस, 60 दिवस की फक्त नेक्स्ट सॅलरी येईपर्यंत? बुद्धिमान माणूस आणि मूर्ख माणूस यांच्यात फरक इन्कमचा नसतो, फरक कंट्रोलचा असतो. मूर्ख माणूस म्हणतो पैसे आले की बघू. बुद्धिमान माणूस पैसे येण्याआधीच ठरवतो कुठे गुंतवायचे आणि कुठे खर्च करायचे. सक्सेसफुल लोक आधी स्वतःला पे करतात, सेव्हिंग, इन्व्हेस्टमेंट आणि मग उरलेले खर्च करतात. सामान्य लोक आधी सगळं खर्च करतात आणि शेवटी म्हणतात सेव्हिंग होत नाही. मित्रांनो, तुम्हाला सुद्धा आर्थिक संकटातून बाहेर पडायचे असेल तर एक छोटासा एक्सपेरिमेंट करून बघा. पुढील 30 दिवसात प्रत्येक खर्च लिहा, मग लहान असो किंवा मोठा. 30 दिवसांचा खर्च बघून तुम्हाला धक्का बसेल, कारण बरेच पैसे कळत नकळत खर्च होतात. सबस्क्रिप्शन, रॅन्डम फूड, अननेसेसरी ट्रॅव्हल हे सर्व मिळून फ्युचरचं नुकसान करतात. इथे सेल्फ रिस्पेक्टचा प्रश्न येतो. आज थोडी डिसिप्लिन नसेल तर उद्या कोणावर तरी अवलंबून राहावं लागेल. पैसा टिकत नाही याचं अजून एक कारण म्हणजे क्लिअर गोल नसणं. पैसा पर्पजशिवाय आला तर तो डिरेक्शनशिवाय निघून जातो. ज्यांना पैसा का हवा आहे हे माहीत नसतं, त्यांच्याकडे पैसा थांबत नाही. घर, फ्रीडम, सिक्युरिटी, रिस्पेक्ट. जेव्हा गोल क्लिअर असतो तेव्हा खर्चावर आपोआप नियंत्रण येते. नाहीतर पैसा येतो आणि वाऱ्यासारखा निघून जातो. मित्रांनो, इथे थोडं थांबून स्वतःला एक प्रामाणिक प्रश्न विचारा. तुमचा पैसा नेमका कशासाठी आहे? महिन्याचा शेवट गाठण्यासाठी की आयुष्याला दिशा देण्यासाठी? कारण ज्याच्या डोळ्यांसमोर उद्याचं चित्र स्पष्ट नसतं त्याचा आजचा खर्च कधीच शिस्तीत नसतो. गोल नसलेला माणूस प्रत्येक इच्छा गरज समजतो आणि मग प्रत्येक खर्च योग्य वाटतो. पण हळूहळू हेच योग्य वाटणारे खर्च आयुष्याचं ओझं बनतात. हे लक्षात ठेवा, गोल म्हणजे फक्त मोठं घर किंवा गाडी नाही. गोल म्हणजे मानसिक शांतता, इमर्जन्सीमध्ये कोणासमोर हात न पसरण्याची ताकद आणि स्वतःच्या निर्णयावर उभे राहण्याचा आत्मविश्वास. जेव्हा हा गोल मनात ठाम असतो तेव्हा तुम्ही प्रत्येक खर्चाला एक प्रश्न विचारता, हा खर्च मला माझ्या फ्युचरजवळ नेतोय का, की फक्त आजचं समाधान देतोय? आणि इथेच डिसिप्लिन जन्म घेते. आता इथे एक कडवट सत्य आहे. बरेच लोक म्हणतात आज जगा, उद्याचं उद्या पाहू. हे ऐकायला हेवी वाटतं, पण प्रॅक्टिकली हे वाक्य फ्युचरचं नुकसान करतं.
आज जगण्यात काहीच वावगं नाही, पण उद्याची किंमत मोजून आज जगणं शहाणपणाचे नाही. सक्सेसफुल लोक आज एन्जॉय करतात, पण फ्युचर कॉम्प्रोमाइज करत नाही. बाकी लोक एन्जॉय करतात आणि उद्या एक्सक्यूज शोधतात. इथे भीती नॅचरल आहे. मी इतका कंट्रोल ठेवला तर आयुष्य बोरिंग होईल का? पण खरं सांगू का, पैसा नसलेलं आयुष्य बोरिंग नसतं, ते स्ट्रेसफुल असतं. आणि कंट्रोल म्हणजे डेप्रिवेशन नाही, कंट्रोल म्हणजे चॉईस. तुम्ही काय नकोय हे ठरवता, म्हणजे काय हवंय यावर लक्ष केंद्रित करता. तेव्हाच पैसा तुमच्यासाठी काम करायला लागतो. हे ऐकायला कठोर वाटेल, पण सत्य आहे. तुम्ही जर आज पैशांवर कंट्रोल ठेवला नाही तर उद्या पैसा तुमच्यावर कंट्रोल ठेवेल. आजची छोटी सवय उद्याचं मोठं संकट बनू शकते. पण आशा इथेच आहे. अवेअरनेस आली की बदल सुरू होतो. एक डिसिजन, मी पैशांचा मालक असेल, पैसा माझा मालक नसेल, हा निर्णय आयुष्य बदलतो. एक प्रॅक्टिकल गोष्ट करा. तुमच्या इन्कमला 3 भागात डिवाईड करा. नीड्स, फ्युचर आणि एन्जॉय. फ्युचरचा भाग आधी बाजूला काढून ठेवा. उरलेलं मोकळ्या हाताने वापरा. अचानक गिल्ट येणार नाही, कारण तुम्हाला माहीत असतं माझं फ्युचर सुरक्षित आहे. आणि हाच तो कॉन्फिडन्स आहे जो पैशासोबत येतो. मित्रांनो, इथेच ही गोष्ट थांबत नाही, इथूनच खरी सुरुवात होते. आज जर तुम्ही हा छोटासा बदल स्वीकारला तर काही महिन्यात तुम्हाला स्वतःमध्ये फरक जाणवेल. फोन उघडताना बॅलन्स पाहून भीती वाटणार नाही. अचानक खर्च आला तरी घाबरगुंडी होणार नाही, कारण तुम्ही पैसे कमावत नाही तर पैशाला योग्य दिशा देत आहात. आणि दिशा मिळाली की पैसा सोडून जात नाही, तो तुमच्यासोबतच थांबतो. हे लक्षात ठेवा. मोठं श्रीमंत होणं हे एका रात्रीत घडत नाही, पण आर्थिक शिस्त एका निर्णयात सुरू होते. आज जो माणूस पैशांवर कंट्रोल ठेवतो तोच उद्या लोकांच्या मतांवर कंट्रोल ठेवू शकतो. कारण आर्थिक स्वातंत्र्य हे फक्त कम्फर्ट नाही, तो सेल्फ रिस्पेक्ट आहे. कोणाच्याही दयेवर न राहता जगण्याची ताकद आहे. शेवटी एकच सत्य मनात ठेवा. पैसा टिकत नाही म्हणून स्वतःला दोष देऊ नका, पण बदल न करण्याचं कारणही देऊ नका. आज जर तुम्ही सवयी बदलल्या, विचार बदलला, तर काही वर्षांनी तुमचं आयुष्य बदललेलं दिसेल. पैसा तेव्हाच तुमचा मित्र बनतो जेव्हा तुम्ही त्याच्याशी शिस्तीने वागता. मित्रांनो, पैसा टिकत नाही ही समस्या नाही, तो एक सिग्नल आहे. असा इशारा देणारा सिग्नल की तुमचं डिरेक्शन क्लिअर नाही. आज डिरेक्शन क्लिअर झालं तर उद्या पैसा स्वतःहून थांबायला लागेल. कारण पैशाला शब्द कळत नाहीत, पण क्लॅरिटी आणि डिसिप्लिन नक्की कळते. शेवटी एकच टेकवे लक्षात ठेवा. कमाई वाढवणं महत्त्वाचं आहे, पण कमाई टिकवणं हे यशाचं खरं लक्षण आहे. आज जर तुम्ही थांबून विचार केला, सवयी बदलल्या, तर फ्युचर सेक्युर होऊ शकतं. मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला उपयोगी वाटला असेल तर कमेंटमध्ये हेल्पफुल असं टाईप करा. तसेच पुढील व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत पैशांची बचत करण्याचे 10 सोपे आणि प्रभावी मार्ग. जर या टॉपिकवर तुम्हाला व्हिडिओ हवा असेल तर कमेंटमध्ये यस टाईप करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय श्रीकृष्ण. राधे राधे.